ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। रविवारी म्हणजे येत्या 26 नोव्हेंबरला मध्य रेल्वेने मेगा ब्लॉक जाहीर केलाय। मुंबईकरांसाठी मध्य रेल्वेने मेगा ब्लॉकचं वेळापत्रक जारी केलंय। महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर उद्या मातोंड गावात येत आहेत। मातोंड येथील स्वयंभू व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी सातेरी देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव उद्या दिनांक 26 नोव्हेंबर रोजी होणार आहे। मातोंडची देवी सातेरी राहुल नार्वेकरांची कुलदैवत असून या निमित्त ते जत्रोत्सवाला हजेरी लावणार आहेत। खेड तालुक्यातील सातविनगाव येथे समीर प्लांटेशन येथे काम करत असताना उंचावरून खाली पडल्याने 52 वर्षीय प्रौढाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय। रंजन रामचंद्र बेळगावकर वय 52 राहणार कर्नाटक असं मृत प्रौढाचं नाव आहे। दिल्लीमध्ये प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे। केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी दिल्लीचा AQI 500 वर पोहोचला होता। हवेची ही पातळी गंभीर श्रेणीत मोडते, तर एक दिवस आधी म्हणजे शुक्रवारी ती 400 होती। गेल्या काही दिवसांपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे आर्द्रतेमध्ये घट होणार असल्याची माहिती मुळदे कृषी संशोधन केंद्राने आपल्या हवामान आधारित कृषी सल्ल्यात दिली आहे। या हवामानातील बदलाचा थेट परिणाम आंबा काजू उत्पादनावर होणार असून त्यामुळे आंबा काजू कलमांवर व फळांवर कीड रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।